चला मित्रांनो, बघूया आज काय भेटतं आपल्या समुद्रामध्ये. चला बघूया आता आपण आज आपल्याला काय भेटतं बघा. बघूया काय भेटतं आपल्याला. ट्राय करतोय मी आता काढायचं काहीतरी. निघालं काहीतरी भेटलंय. बघा मित्रांनो, किती छोटे आपल्याला खेकडे भेटले. आता खेकड्यांचं मस्त आपण जेवण बिवण बनवू मस्त मित्रांनो. आता बघा खेकडे कसे भेटले मला. जास्त भेटले. कोणाला पाहिजे का छोटे छोटे पण? बघा चालतील का घेऊन